हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मित्रांनो, दिशाज्ञान ह्या टॉपिकवरचे सर्व प्रश्न बघणार आहोत मित्रांनो. तुम्हाला मी एका मिनिटामध्ये बेसिक सांगतो मित्रांनो दिशाज्ञानचं, त्याच्यानंतर आपण बघूया काही महत्त्वाचे प्रश्न मित्रांनो. याच्यामध्ये पहा, इथे एक आपण बनवलेला प्रश्न आहे, हा सुद्धा प्रश्न आपण बघूया. त्याच्यानंतर इथं पहा मित्रांनो, मुख्य परीक्षा 2017 AOCA विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो, हा प्रश्नसुद्धा आपण बघूया मित्रांनो. त्याच्यानंतर अजून इथं आयोगाचे प्रश्न आहेत मित्रांनो, PSIला विचारलेला प्रश्न, असे आपण प्रश्नसुद्धा बघणार आहोत मित्रांनो. आणि याच्या अगोदर आपण एक मिनिटामध्ये बेसिक समजून घेऊया मित्रांनो. जर हा बेसिक जर तुम्हाला समजलं तर ते प्रश्न तुम्ही सहजपणे करू शकता मित्रांनो. चला तर पाहूया मित्रांनो. पहा, दिशाज्ञान हा जो टॉपिक आहे, तर पहा याच्यामध्ये तुम्हाला दिशा माहीत असणे गरजेचं असते. पहिली स्टेपला जर बेसिकपासून आपण घेत आहोत म्हणून मी तुम्हाला इथं दिशासुद्धा लिहून दिलेल्या आहेत. आपण बेसिक टू ॲडव्हान्स शिकणार आहोत मित्रांनो. तर मग पहा मित्रांनो, हे इकडे साईडची पूर्व दिशा आहे, त्याच्यानंतर इकडं पश्चिम, त्याच्यानंतर वर उत्तर, त्याच्यानंतर खाली दक्षिण. तर पहा, आता एखादं पॉईंट आहे, समजा एखादं घर आहे किंवा ए पॉईंट आहे, समजा इथं ए पॉईंट आहे, या ए पॉईंटपासून पूर्वेकडे तुम्हाला जायचं आहे. तर काय करायचं तुम्ही, इथे एक असं प्लस द्यायचं. काय द्यायचं, इथे एक प्लस द्यायचं. प्लस दिला तर मग इकडलं जे आहे ते काय असते, पूर्व असते. त्याच्यानंतर इकडलं काय असते, पश्चिम असते. काय असते, पश्चिम. त्याच्यानंतर इकडलं काय असते, उत्तर असते. त्याच्यानंतर खाली जे बाण असते ते काय असते, आपलं दक्षिण असते. हे तुम्ही प्लस देऊन लक्षात ठेवायचं मित्रांनो. इथे दिलं पहा मित्रांनो, हे असं एक चिन्ह आणि हे असं, म्हणजे काय, ते इकडं पूर्व, इकडं पश्चिम, वर उत्तर, खाली दक्षिण. आणि इकडलं इकडल्या साईडला पहा ईशान्य, मग इकडं नैऋत्य, इकडं आग्नेय, नंतर इकडं वायव्य. तर तुम्ही एवढं लक्षात ठेवा, हे पहिलं बेसिक लक्षात ठेवून घ्या. इकडल्या साईडला पूर्व, इकडल्या साईडला पश्चिम, वर उत्तर, खाली दक्षिण. हे तुम्हाला सर्वांना माहीत असेल, तरी पण मी तुम्हाला इथं बेसिकपासून घेत आहोत म्हणून मी तुम्हाला सांगत आहे मित्रांनो. म्हणजे पहा, असं करायचं, हे पॉईंट आहे या घरापासून, म्हणलं घरापासून एखादा व्यक्ती पूर्वेकडे गेला, उत्तरेकडे गेला, तर कसं करायचं, हा घर काढायचा असा. मग इथं असं एक प्लस द्यायचं. मग इकडं काय असते, पूर्व असते, पश्चिम असते, वरी उत्तर असते, खाली दक्षिण असते. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पहा मित्रांनो, एखाद्या प्रश्नामध्ये तुम्हाला काय विचारलं जाते, जर उजवीकडे वळाला म्हणाले असेल तर काय करायचं. आता एखादा व्यक्ती आहे, राम हा त्याच्या घरापासून 10 किलोमीटर उजवीकडे गेला, किंवा वळाला, असं विचारले जाते मित्रांनो. राम हा त्याच्या घरापासून दक्षिणेकडे जाऊन उजवीकडे वळाला, असा प्रश्न विचारतो मित्रांनो. उजवीकडे वळाला असं जर आलं तर तुम्हाला काय करायचं आहे, त्याला घड्याळ्याच्या काट्याच्या दिशेने वळायचं आहे. उदाहरणामध्ये समजा राम इथं आहे, त्याचं घर इथं आहे, राम हा पूर्वेकडे 20 किलोमीटर गेला किंवा 20 मीटर गेला. राम हा पूर्वेकडे गेला म्हणजे पूर्व कुठं आहे, इकडल्या साईडला आहे. पूर्वेकडे काय केला त्यानं, 20 किलोमीटर गेला. पूर्वेकडे काय केला, 20 किलोमीटर, म्हणजे 20 किलोमीटर गेला राम त्याच्या घरापासून. त्याचं घर इथं आहे, म्हणजे इथं आपण असं एक चिन्ह प्लसचं दिलो. मग पूर्वेकडे 20 किलोमीटर गेला म्हणजे पूर्वेकडे 20 किलोमीटर गेला. मग त्यानं 20 किलोमीटर गेल्यानंतर उजवीकडे वळाला, असा प्रश्न आला. ते काय म्हणतो त्यानं, उजवीकडे वळाला. उजवीकडा वळाला म्हणलं तर काय करायचं, तुम्हाला घड्याळ्याच्या दिशेने ह्याला वळवायचं आहे. हे घड्याळ्याचा काटा आहे असं समजायचं आहे तुम्हाला. तर घड्याची दिशा कशी होती पहा मित्रांनो, घड्याळसुद्धा मी काढलेला आहे. हा 12 12 12 आहे मित्रांनो काटा. तर आपण घड्याळ्याच्या दिशेने, म्हणजे 12 झाल्यानंतर काय येतो मित्रांनो, 1 येते, नंतर काय येते, 2, नंतर 3, नंतर असं काटा जातो घड्याळ्याच्या दिशेने. जर तुम्ही 12 नंतर इकडं 1 जर 11 जर इकडं जर जात असेल घड्याळ, तर घड्याळ्याच्या काट्याच्या विरुद्ध दिशेत होते मित्रांनो. इकडं घड्याळ्याच्या काट्याच्या दिशेने, इकडं घड्याळ्याच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने. तर पहा मित्रांनो, इथं बघा, हे घड्याळ्याचा काटा आहे. मग हा काटा जर इकडं जात असेल तर घड्याळ्याच्या विरुद्ध जात आहे मित्रांनो. इथं 3 वर आहे असं समजून घ्या तुम्ही, 3 वरच आहे, असं 3 वरच असते स्टेट. तर आता आपल्याला घड्याळ्याच्या काट्याच्या दिशेने जाय असेल तर खाली जावं लागेल आपल्याला. इकडं जर घेतलं तर घड्याळ्याच्या विरुद्ध होईल मित्रांनो. तर इथं काय विचारलं, तो घरापासून 20 किलोमीटर गेला आणि उजवीकडे वळाला. मग उजवीकडे वळाला म्हणलं की तुम्हाला वळायचं आहे काट्याच्या, घड्याळ्याच्या काट्याच्या दिशेने वळायचं आहे. म्हणजे घड्याळ्याचा काटा असा आहे, तर कुठं वळायचं पुन्हा, घड्याळ्याच्या काट्याच्या दिशेने, म्हणजे इकडे खाली येतो काटा. म्हणजे तुम्हाला इथे एक वळायचं आहे, म्हणजे असं एक सरळ वळायचं आहे तुम्हाला. म्हणजे फक्त वळायचं आहे म्हणजे कसं वळायचं नाही, कसं घ्यायचं आहे याला, असं सरळ घ्यायचं आहे या काट्याला सरळ. म्हणजे इथं 90 कोण झाला पाहिजे, असा सरळ वळायचं आहे तुम्हाला. समजा उदाहरणामध्ये इथं घर आहे, राम काय करत आहे आता, त्यानं उत्तरेकडे जात आहे मित्रांनो, 10 किलोमीटर किंवा 5 किलोमीटर उत्तरेकडे. म्हणजे रामचं घर इथं आहे, इकडं पूर्व, पश्चिम, वर उत्तर आहे, म्हणजे उत्तरला गेला त्यानं 5 किलोमीटर. पहा इथं 5 किलोमीटर उत्तरला गेला. मग उत्तरला जाऊन त्यानं उजवीकडे वळत आहे मित्रांनो. काय म्हणलं, उजवीकडे वळत आहे. उजवीकडे वळत आहे याचं बेसिक आपण बघत आहोत मित्रांनो. तर उजवीकडे बघत वळत आहे म्हणजे आपल्याला घड्याच्या काट्याच्या दिशेने जायचं आहे. म्हणजेच घड्याचा काटा कसा जातो, असा जातो. घड्याचा काटा जर असं गेला तर घड्याच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने होते. तर आपल्याला घड्याळ्याच्या काट्याच्या दिशेने जायचं आहे. उजवीकडे म्हणले की घड्याच्या काट्याच्या दिशेने. मग आपल्याला कुठं जायचं आहे, इकडं जायचं आहे. 12 झाल्यानंतर इकडे 1 येतो, इकडे जातो घड्याळ्याचा काटा. म्हणजे इकडे जायचं आहे म्हणजे उगा असं फिरवायचं नाही, असं काही फिरवायचं नाही. इथून ह्या काट्याला असा सरळ न्यायचा. कसं न्यायचा, सरळ न्यायचा. सरळ म्हणजे इथं 90 अंशाचं माप झालं पाहिजे, असं सरळ न्यायचं. म्हणजे तो कुठं जातो, इकडं जातो असा.
घड्याळाच्या काट्याच्या दिशेने असं जातो, म्हणजेच कुठे जातो, उजवीकडे जातो. उजवीकडे जातो म्हणजे काय करायचं, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने न्यायचं त्याला. समजा इकडे बघा, आपण इकडे काय घेतलो, त्याला पूर्वेकडे नेलो, मग त्याला इकडं उत्तरेकडे नेऊन घड्याळाच्या काट्याच्या दिशेने वळलो आपण. समजा इथं घेतलो आपण, त्याला आपला काय करायचं आहे, आपल्याला त्याला इकडं पूर्व असते इकडे पश्चिम, पश्चिमेकडे गेला त्यानं, पश्चिमेकडे 5 किलोमीटर गेला. समजा 5 किलोमीटर पश्चिमेकडे 5 किलोमीटर गेल्यानंतर त्यानं उजवीकडे वळाला. उजवीकडे म्हणजे घड्याळाचा काटा असा खाली येतो का, खाली येत नाही, घड्याळाचा काटा असा वर जातो. इथं 9 वाजले ना 10-11 असं वाजते, इथं 9 वाजले मग 10-11-12 असं वाजते. म्हणजे त्याला कुठं न्यायचं आहे, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने न्यायचं आहे आपल्याला उजवीकडे. म्हणजे पहा मित्रांनो, उजवीकडे म्हणजे असं सरळ न्यायचं आहे याला, म्हणजे तो इकडे गेला उजवीकडे, काटकोन झालं पाहिजे, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने न्यायचं. कधी जर उजवीकडे वळाला असं म्हटलं तर, त्याच्यानंतर आपण बघूया डावीकडे वळाला जर असं आलं तर काय करायचं. पहा, जर डावीकडे वळाला कोणी, राम असेल, एखादी व्यक्ती असेल, मिनल असेल, मुलगी काय असेल, डावीकडे वळाला असं जर दिलं तर तुम्हाला काय करायचं आहे, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने जायचं आहे. सॉरी, इथं दिशेनेच लिहिलं मी, घड्याळ काट्याच्या काय द्यायचं, इथं विरुद्ध दिशेने कुठं जायचं आहे तुम्हाला, विरुद्ध दिशेने जायचं आहे. समजा इथं एक राम आहे, तो काय करत आहे, त्याच्या घरापासून उत्तरेकडे 5 किलोमीटर गेला, म्हणजे उत्तर वर आहे, उत्तरेकडे 5 किलोमीटर गेला आणि तो डावीकडे वळाला. कुठं वळाला, डावीकडे, उजवीकडे नाही, डावीकडे. तर घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने त्याला पुढे सरकवायचं आहे आपल्याला. मग इथं 5 किलोमीटर गेला, मग इथं आता हे इथं थांबलं त्यानं, मग त्याला डावीकडे जायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने त्याला न्यायचं आहे. इकडं जाते घड्याळाच्या काट्याच्या दिशेने, मग इकडं काय जाते, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने. मग याला इकडं असं सरळ न्यायचं आहे, म्हणजे इथं 90 अंशाचा कोन झाला पाहिजे असं सरळ न्यायचं आहे त्याला. समजा उदाहरणामध्ये इथं राम आहे, त्याला काय करायचं आहे आपल्याला, त्याला पूर्वेकडे जायचं आहे. पूर्वेकडे जात आहे, त्यानं 10 किलोमीटर पूर्वेकडे गेला आणि तो त्यानं काय केला, त्यानं डावीकडे वळाला. डावीकडे वळाला म्हणजे काय करायचं, आपल्याला घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने न्यायचं आहे त्याला. जर तुम्ही असं खाली आणला तर घड्याळाच्या काट्याच्या दिशेने होते, मग असं उलटं का होते, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने होते. मग डावीकडे म्हणले काय करायचं आपल्याला, विरुद्ध न्यायचं, म्हणजे असं सरळ न्यायचं आहे त्याला. विरुद्ध कसं, सरळ न्यायचं, म्हणजे इथं 90 अंशाचा कोण झाला पाहिजे असं सरळ न्यायचं आहे तुम्हाला. कळालं मित्रांनो तुम्हाला, जर तुम्हाला उजवीकडे जर वळायला म्हणलं तर तुम्हाला त्याला काय करायचं आहे, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरवायचं आहे. जर त्याला डावीकडे म्हणलं तर घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरवायचं आहे. तर पहा, इथं आपण त्याला उत्तरेकडे नेलो, मग त्याला इकडं फिरवलो. इकडं फिरवलो म्हणजे काय, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरवलो डावीकडे म्हणल्यानं. आता इथं पहा, आता उजवीकडे म्हणल्यानं आपण काय करू, त्याला असं सरळ नेलो उत्तर दिशेला आणि त्यानं उजवीकडे म्हणल्यानं इकडं फिरवलो, म्हणजे काटा असा फिरतो. आपल्याला घड्याळाच्या काट्याच्या दिशेने कधी उजवीकडे म्हटलं तेव्हा, जर डावीकडे म्हटलं तर काय करायचं आहे, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने म्हणजे इकडं फिरवायचं आहे. आणि फिरवायचं आहे म्हणजे कसं, एकदम असं 90 अंशाचा कोन झाला पाहिजे असं सरळ फिरवलं पाहिजे आपण. पहा, इथं पण असं नेलो, घड्याळाच्या काटा म्हणजे खाली येतो असा, म्हणजे आपण असं सरळ न्यायचं आहे त्याला. तुम्हाला समजलं असेल मित्रांनो, जर डावीकडे म्हटलं तर घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने आणि उजवीकडे म्हटलं तर घड्याळ काट्याच्या दिशेने तुम्हाला फिरवायचं आहे त्याला. मित्रांनो, इथं दिशासुद्धा दिलेली आहेत. आता बघूया आपण त्याच्यातले काही प्रश्न बघूया मित्रांनो. याच्यातला पहा मित्रांनो, आपण इथे एक बेसिक प्रश्न इथं काढलेला आहे, आपण बनवलेला आहे, तो प्रश्न बघूया, मग नंतर आयोगाचे प्रश्न बघूया. तर पहा मित्रांनो, रामने ए या बिंदूपासून उत्तरेला गेला, म्हणजे राम काय केला, ए या बिंदूपासून उत्तरेला गेला. म्हणजे समजा इथे एक आपण ए सेंटरमध्ये काढायची आकृती नेहमी, तर इथं आपण काय घेतला, एक बिंदू घेतला, ह्या बिंदूपासून त्यांना कुठे गेला बघूया आपण. राम ए या बिंदूपासून, म्हणजे ए हा एक बिंदू आहे, तर ए बिंदूपासून त्यांना कुठे गेला पहा, ए या बिंदूपासून उत्तरेकडे गेला. म्हणजे उत्तर कुठं असते पहा, इकडे पूर्व म्हणलं, इकडे पश्चिम म्हणलं, वर उत्तर असते, म्हणजे उत्तरेकडे गेला त्याने. किती किलोमीटर गेला ते बघूया आपण. उत्तरेकडे गेला म्हणजे सरळ न्यायचं त्याला उत्तरेकडे, म्हणजे किती किलोमीटर गेला उत्तरेकडे, 20 मीटर गेला. सॉरी, मीटर आहे तिथं, मीटर लिहा, इथं 20 मीटर गेला त्याने किती गेला, 20 मीटर गेलेला आहे उत्तरेकडे. मग उत्तरेकडे 20 मीटर गेल्यानंतर, उत्तरेकडे 20 मीटर गेल्यानंतर काय केला बघूया पुढे, एक एक स्टेप करायचं. नंतर तो त्याच्या डावीकडे वळाला आणि 20 मीटर अंतर चालत गेला. म्हणजे अजून त्याने काय केला, डावीकडे वळाला, म्हणजे आता हा घड्याळाचा काटा आहे, त्यानं डावीकडे वळाला म्हणजे ना घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने जायचं आहे आपल्याला. समजा हा काटा असा जात असेल तर घड्याळाच्या काट्याच्या दिशेने होते आणि घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने म्हणजे इकडं जायचं. हे 12 आहे तर 12 इकडं 11-10 असं जायचं. मग 12 नंतर इकडं जायचं म्हणजे 1 वाजते इथं, इकडे 1 वाजलं तर मग घड्याच्या काट्याच्या दिशेने होते मित्रांनो, 1 वाजलं. म्हणजे इथं 12 आहे तर इकडे जाणं म्हणजे घड्याच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने. मग इथं काय म्हटलं त्यांनी, डावीकडे वळाला. मग डावीकडे वळाला असल्याने घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध जायचं आहे आपल्याला. मग डावीकडे वळाला म्हणजे असं आपल्याला सरळ न्यायचं आहे डावीकडे, असे सरळ. आणि किती किलोमीटर गेला डावीकडे वळून, डावीकडे वळून 20 किलोमीटर गेला. म्हणजे आपल्याला याच्या एवढीच रेष काढायची आहे, म्हणजे एवढं 20 अंतर आहे तर इकडं बी सुद्धा काय करायचं आपल्याला, 20 किलोमीटर एवढंच अंतर काढायचं आहे, ते बी सरळ काढायचं आहे. पहा, हे बी किती आहे, 20 मीटरच आहे. तो सुरुवातीला काय केलं, त्याच्या घरापासून इकडे गेला, उत्तरेकडे गेला, मग त्याच्यानंतर त्यांना डावीकडे वळाला,
पहा उत्तरेकडे गेला 20 किलोमीटर, मग नंतर डावीकडे वळला म्हणजे 20 किलोमीटर, उत्तरेकडे गेला 20 किलोमीटर आणि उत्तरेकडे 20 किलोमीटर गेला, आता इथं आला का, मग इथं आल्यानंतर पुढं काय म्हटलं बघूया, चालत गेला, नंतर तो त्याच्या उजवीकडे वळला म्हणजे उजवीकडे वळला आणि 10 मीटर अंतर चालत गेला, उजवीकडे वळला म्हणजे उजवीकडे म्हणजे हा घड्याळाचा काटा आहे आपला, घड्याळाचा काटा आहे, आता इथं पहा इकडल्या साईडला 9 वाजते, 9 म्हणजे काय मित्रांनो, 9 वाजते, मग 9 वाजते म्हणजे जर असं जर गेलो आपण तर 10 होते, नंतर 11 होते, असं म्हणजे 10 इथं 9 आहे म्हणजे इथं 10 असते, म्हणजे 10 वर गेलं म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने झालं, समजा 9 आहे इथं, मग इकडे आलं तर 8 होते, मग ते विरुद्ध होते, 9 झाल्यानंतर 8 येत नाही, 9 झाल्यानंतर 10 येते, म्हणजे आपल्याला पुढे जायचं आहे, म्हणजे आपल्याला इकडे जायचं आहे घड्याळ्या काट्याच्या दिशेने उजवीकडे म्हणलं, मग इथून एक सरळ रेष मारायची आपण अशी, आणि किती किलोमीटर गेला उजवीकडे जाऊन, उजवीकडे वळला आणि 10 किलोमीटर, 10 किलोमीटर म्हणजे ह्याच्यापेक्षा थोडी छोटी रेष, ह्याच्यापेक्षा छोटी, हे 20 किलोमीटर असेल तर आता थोडी अंदाजे छोटी मारायची, म्हणजे 10 थोडं छोटंच असते 20 पेक्षा, म्हणजे इथं किती आहे 10 किलोमीटर आहे, मग तो इथं येऊन थांबला, मग पुढे बघूया आपण त्यानं काय केला, 10 किलोमीटरचा अंतर चालत गेला, शेवटी पुन्हा तो त्याच्या उजवीकडे वळला आणि 20 मीटर अंतरावर गेला, 20 मीटर अंतरावर असलेल्या बी या बिंदूजवळ जाऊन पोहोचला, म्हणजे शेवटी त्यानं काय केला, उजवीकडे वळाला, त्यानं उजवीकडे वळाला म्हणजे हा इथं थांबला आहे 10 किलोमीटर जाऊन, उजवीकडे वळाला म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने जाणे, म्हणजे इथं 12 आहे तर इथं आपल्याला 1 वाजलं पाहिजे, मग 12 इथं आहे तर 11 जर इकडे वाजत असेल असं नेत असेल आपण तर घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध होतो मित्रांनो, इकडे किती असते 1 असते, म्हणजे घड्याळाच्या काट्याने 20 किलोमीटर गेला, म्हणजे इथून असं सरळ न्यायचं आहे त्याला, किती किलोमीटर न्यायचं आहे 20 किलोमीटर, मग आता पहा इथून एवढं अंतर जर 20 असेल तर इथं बी हे रेष बी याच्या सरळच आली पाहिजे, एवढीच आली पाहिजे, कारण हे एवढं 20 काढलो आपण तर एवढं तर 20 काढावंच लागेल आपला, म्हणजे हे 20 किलोमीटर, हे काय झालं 20 किलोमीटर गेला, मग त्यानं प्रश्न काय विचारलं मित्रांनो, मग या बिंदूपाशी जवळ येऊन पोहोचला तर ए पासून बी पर्यंतचे सरळ अंतर किती, म्हणजे ए पासून बी पर्यंतचे सरळ अंतर, म्हणजे इथं बी आहे इथं बी पाशी पोहोचला तर आपल्याला ए पासूनचे बी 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 पर्यंतचे अंतर, इथं ए आहे इथं बी आहे याचे सरळ अंतर विचारलं तर पहा इथं हे पण इथं हे घ्यायचं सरळ म्हणजे हे असं सरळ अंतर आपल्याला इथं विचारलं आहे तर पहा मित्रांनो इथून एवढं किती आहे 20 आहे इथून एवढं 20 आहे आणि इकडे जर बघितलं तुम्ही तर हे अंतर 20 आहे तर हा अंतर बी 20 आहे मग हे जर 10 असेल तर हे बी किती असणार 10च असणार मित्रांनो हे बी किती असणार 10च असणार मित्रांनो हे रेक्टँगल असते आपलं आयात असते आयाताचे समोरासमोर बाजू काय असतात समान असतात हे जर 20-20 असेल तर हे बी काय असणार 10-10च असणार आपल्याला हे कशावरून भेटलं ह्या 2-20 वरून इथलं 10 भेटलं आणि हे तर 20 किलोमीटर त्यांना गेलेलाच आहे मित्रांनो उत्तरेकडे सुरुवातीला मग इथून हे बीपासून ए किंवा एपासून बीपर्यंत किती अंतर होते हे 10 आणि हे 10 किती झालं 10+10 की 10+20 किती होते 30 मीटर त्यानं एपासून बीपर्यंतचं अंतर 30 किलोमीटर आहे ऑप्शन नंबर 3 हे आपल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो त्याच्यानंतर आपण बघूया याच्यानंतरचा प्रश्न बघूया मित्रांनो याच्यानंतरचा प्रश्न आपल्याला दिलेला विचारलेला आहे ASO मुख्य परीक्षा 2017 विचारलेला प्रश्न आहे आपण एक एक स्टेप करूया इथं काय विचारलं सुरेश 3 किलोमीटर उत्तरेस गेला बघा 3 किलोमीटर उत्तरेस गेला मग सेंटरमध्ये काढा सुरेशला तर पहा इथं सुरेश आहे इथं सुरेश आहे मग आपल्याला उत्तरेकडे जायचं आहे तर इथं पूर्व पश्चिम वर उत्तर असते उत्तरेकडे काय केला त्यानं उत्तरेकडे 3 किलोमीटर गेला म्हणजे आपण इथं काढूया उत्तरेकडे 3 किलोमीटर म्हणजे असं सरळ नेऊया याला इथं याला 3 किलोमीटर म्हणून याला किती म्हणल्या 3 किलोमीटर गेला उत्तरेकडे 3 किलोमीटर काय केला त्यानं गेला मग नंतर उजवीकडे वळून 6 किलोमीटर गेला मग उजवीकडे वळला म्हणजे उजवीकडे म्हणजे काय मित्रांनो आपल्याला घड्याळ्याच्या काट्याच्या दिशेने म्हणजे इथं 12 वाजले म्हणजे इकडे 1-2-3 असं म्हणजे इकडंच जायचं आहे उजवीकडे म्हणजे उजवीकडे किती 6 किलोमीटर म्हणजे याच्यापेक्षा डबल काढावं लागेल आपलं हे 3 असेल तर 6 थोडं मोठं काढावं लागेल हे बघा हा असं आपण 6 काढल्या इथं किती 6 आहे हे किती आहे 3 आहे मित्रांनो त्याच्यानंतर इथं जाऊन पोहोचला त्यानं 6 किलोमीटर गेला पुन्हा उजवीकडे वळून 3 किलोमीटर गेला पुन्हा उजवीकडे वळला मित्रांनो इथं पहा इथं त्यानं थांबलेलं आहे म्हणजे इथं 3 वाजले असं इकडं 3 वाजले म्हणजे इकडं खाली 4 वाजतात तिकडे किती वाजतात 2 वाजतात मग त्यानं उजवीकडे गेला म्हणजे आपल्याला 3 झाल्यानंतर खाली 4 म्हणजे इकडं आलं पाहिजे आपण म्हणजे 3 किलोमीटर म्हणजे इथून असं 3 किलोमीटर पहा इथून एवढं अंतर 3 आहे ना तर मग हे 3 किलोमीटर अंतर एवढंच काढावं लागेल आपलं किती एवढंच काढावं लागेल मित्रांनो हे किती आहे 3 मग तो परत इथं आला इथं असा 90° माप पाहिजे आपल्याला असं सरळच पाहिजे त्यानं मग त्याच्यानंतर पहा म्हणजे इथं 3 किलोमीटर आला मग पुढं काय विचारलं बघूया 3 किलोमीटर नंतर गेला पुन्हा डावीकडे वळून 6 किलोमीटर गेला मग पुन्हा डावीकडे वळला आता इथं डावीकडे वळलेला आहे मित्रांनो इथं किती वळला डावीकडे वळलेला आहे मित्रांनो तर डावीकडे वळून 6 किलोमीटर इथं पहा 6 किलोमीटर वळला असं म्हटलेलं आहे मग आता हे काटा आहे आपला 6 वर आहे मग इकडे गेलं तर 5 कडे जाते इकडे गेलं तर किती जाते मित्रांनो इकडे गेलं तर हे पहा इकडं किती होतं इथं 6 वर आहे समजा इथं किती होते इथं 6 मग इकडं
सात नंतर इकडे आठ असं असं करत करत जाते मित्रांनो. तर इकडे गेलो तर आपण काय होते हे सहा तर इकडे किती होते पाच चार असं होते इकडे सात होते. मग त्यांनी काय विचारलं त्यांना डावीकडे म्हणलं त्यांना पुन्हा काय केलं डावीकडे म्हणजे आपल्याला कुठे जायचं आहे सहा जण तर इकडे सात जायचं आहे म्हणजे सहा किलोमीटर डावीकडे जायचं आपला असं सहा किलोमीटर डावीकडे म्हणजे ह्या रेषेच्यावरच सहा किलोमीटर आपल्याला जायचं आहे. मग पुन्हा सहा किलोमीटर तो डावीकडे सहा किलोमीटर गेला तर तो मूळ जागेपासून किती दूर गेला मूळ जागेपासून किती दूर म्हणजे इथं होती त्याची मूळ जागेपासून इथं पोहोचला म्हणजे मूळ जागेपासून किती दूर गेला म्हणजे इथून एवढं अंतर काढायचं आहे आपल्याला इथून एवढं अंतर काढायचं आहे. तर पहा मित्रांनो इथं हे आणि हे माप तीन तीनचं आहे तर मग समजा इथून एवढं जर माप आपल्यापाशी आहेच हे एवढं माप काढायचं आहे आपल्याला तर इथून एवढं माप किती आहे आपल्यापाशी सहा आहे. पहा इथून एवढं माप किती आहे सहा आहे. पहा इथून एवढं माप किती आहे सहा आहे. तर मग पहा इथून एवढं माप किती असणार हे तीन तीन असणार म्हणजे इथून हे बी माप किती असणार त्याच्यासमोरचीच बाजू हे पण किती असणार सहाच असणार. मग इथून एवढं सहा मग इथून एवढं सहा म्हणजे हे टोटल माप किती होते मित्रांनो सहा सहा किती होते मित्रांनो सहा प्लस सहा झालं बारा किलोमीटर आणि बारा किलोमीटर आणि तो इथं थांबलेला आहे. 12 किलोमीटर कुठं आहे ऑप्शनमध्ये इथं 12 किलोमीटर आहे आणि कोणत्या दिशेस म्हणलं त्यानंतर पूर्व दिशेस. पहा इथं थांबला म्हणजे पहा इकडं पूर्व दिशा असते म्हणजे इकडंच आहे तो पूर्व दिशेलाच आहे मित्रांनो. हे दोघांची बेरीज 12 होत आहे आणि त्यानं इकल्या साईडला म्हणजे पूर्व दिशेलाच आहे. ऑप्शन नंबर 3 हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपण याच्या नंतरचा प्रश्न बघूया. जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जर समजत असतील तर काही डाऊट होत असतील तर डाऊट प्रश्न तुम्ही मला विचारू शकता. आता बघूया 2017 PSI विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो. राम घरापासून 15 किलोमीटर दक्षिणेकडे गेला म्हणजे आपला राम काढूया इथं घर आहे रामचं त्यानं दक्षिणेकडे गेलं म्हटलं इकडं पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण खाली असते दक्षिण त्यानं 15 किलोमीटर गेला आपण नेऊया 15 किलोमीटर इथं पहा 15 किलोमीटर गेला दक्षिणेकडे. मग 15 किलोमीटर दक्षिणेकडे गेला व पूर्वेकडे वळून 10 मीटर गेला पूर्वेकडून वळून 10 मीटर गेला म्हणजे इथं थांबलेला आहे इथून काय केला त्यानं पूर्वेकडे वळला म्हणजे इथं अजून एक प्लस काढा. मग पूर्व कुठं असते इकडे असते. मग 10 किलोमीटर गेला म्हणजे थोडं 15 कमी करावं लागेल आपला इथं किती आहे 10 किलोमीटर गेला. मग इथं थांबला तो इथं थांबला पूर्वेकडे 10 किलोमीटर गेला नंतर उत्तरेकडे वळून 5 किलोमीटर गेला नंतर उत्तरेकडे पहा इथं एक प्लस काढा उत्तर कुठं असते पूर्व पश्चिम वर उत्तर असते उत्तर किती 5 किलोमीटर म्हणजे थोडं छोटंच काढावं लागेल आपला हे टोटल 15 असेल तर हे थोडं छोटं 5 म्हणजे हे 5 किलोमीटर गेला म्हणजे तो इथं थांबलेला आहे. आता मग पुढं काय म्हणतो मित्रांनो 5 किलोमीटर गेला नंतर चाल 5 किलोमीटर अंतर चालत गेला व पुन्हा पश्चिमेकडे 10 किलोमीटर चालत गेला व पुन्हा पश्चिमेकडे 10 किलोमीटर म्हणजे इथं थांबलेलं आहे त्यानं इथं प्लस काढले आपण इकडे पूर्व पश्चिमेकडे 10 किलोमीटर म्हणजे मग अशी एक रेष काढायची आहे 10 किलोमीटर झाली पाहिजे ती रेष. तर इकडं जर बघितलं तर हे 10च काढले आपण म्हणजे ह्याच्यावेळीच रेष काढावं लागेल आपल्याला म्हणजे तो इथं येऊन थांबेल म्हणजे हे 10 किलोमीटर त्यानं गेला. तर पहा मित्रांनो आता काय होईल मित्रांनो पुढं काय विचारलं 10 किलोमीटर चालत जाऊन थांबला तर राम घरापासून कोणत्या दिशेला व किती अंतरावर आहे घरापासून कोणत्या दिशेला आणि किती अंतरावर आहे. तर त्याचं घर इथं होतं मित्रांनो त्याचं घर इथून स्टार्ट केलं होतं पण घरापासून किती अंतरावर आणि कोणत्या दिशेला म्हणजे तो असा गेला इथून घरापासून असा 15 किलोमीटर आला आणि इकडे गेला पूर्व दिशेला 10 किलोमीटर गेला मग नंतर अजून 5 किलोमीटर गेला नंतर 10 किलोमीटर गेला आणि इथं येऊन थांबला त्यानं. मग विचारलं की त्याच्या घरापासून त्यानं कोणत्या दिशेला आहे आणि किती किलोमीटर आहे. दिशा जर बघितल्या मित्रांनो तुम्ही हे पूर्व पश्चिम वरचं उत्तर खालचं दक्षिण दिशेला आहे तो कुठे आहे दक्षिण दिशेला. ऑप्शनमध्ये दक्षिण आहे का बघा इथं बी दक्षिण आहे इथं बी दक्षिण आहे दोन्हीपैकी एक ऑप्शन आहे हे दोन तर ऑप्शन गेले दक्षिण तर दोघांमध्ये पण नाही. तर अजून त्यांना किती किलोमीटर म्हणल्यानं आपण बघूया किती किलोमीटर. तर पहा मित्रांनो हे 10 किलोमीटर आहे हा 10 किलोमीटर आहे आणि हा जर एवढं 5 किलोमीटर असेल तर हे बी किती असणार इथून एवढं डिस्टन्स 5च असणार मित्रांनो. आणि हे जे मोठी रेष आहे ते मोठी रेष किती 15 आहे हा घरापासून आलेली 15 समजा इथून एवढं जर 5 असेल आणि हे सगळी रेष जर 15 असेल हे सगळी रेष इथून एवढी 15 असेल इथून एवढं जर 5 असेल तर मग इथून एवढं किती असणार 10च असणार मित्रांनो. इथून एवढं किती असणार 10च असणार इथून एवढं 10 असणार इथून एवढं तर 5 असेल तर मग तो दक्षिण आणि 10 किलोमीटर हे याचं उत्तर असणार मित्रांनो. ऑप्शन किती आहे ऑप्शन नंबर 2 दक्षिणेला आणि 10 किलोमीटर त्यांना गेलेला आहे दक्षिणेला इथं 15 हे चुकीचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपण इथं 3 प्रश्न बघितलो मित्रांनो. हे थोडं बेसिक लेवलचे प्रश्न होते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याच्यापेक्षा ॲडव्हान्स लेवलचे प्रश्न बघणार आहोत मित्रांनो. जर काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये टाकू शकता. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता मित्रांनो. कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.